नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी स्टडी रूम मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण शिकत आहोत नाउन. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की कुठले नाउन्स हे ऑलवेज सिंग्युलर असतात आणि त्यांच्यासोबत व्हर्ब सुद्धा आपल्याला सिंग्युलरच घ्यावा लागत असतो, किंवा मग कुठले व्हर्ब्स जे आहेत कुठले नाउन्स जे आहेत ते प्लुरल आहेत आणि त्यांच्यासोबत व्हर्ब सुद्धा प्लुरलच घ्यावे लागतात, ते आपण बघितलं होतं. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुठले शब्द हे आपल्याला प्लुरल वाटतात परंतु ते प्लुरल नसतात, ते सिंग्युलर असतात आणि त्यांच्यासोबत आपल्याला व्हर्ब जो असतो तो प्लुरल घ्यावा लागत असतो. आता असे काही आपण नाउन्स बघणार आहोत की ते सिंग्युलर असतात परंतु त्यांच्यासोबत व्हर्ब जो असतो तो प्लुरल घ्यावा लागत असतो. त्याची काय आपण उदाहरणं बघूयात. आता डिस्प्लेवर आपल्याला दिसतंय की पीपल आहे, कावल्ड्री आहे, कॅव्हलरी आहे, इन्फंट्री आहे, पिजंट्री आहे, जेंट्री आहे, स्वाईन. हे जे शब्द आहेत हे शब्द सिंग्युलर वाटतात आपल्याला परंतु त्यांच्यासोबत व्हर्ब जो असतो तो आपल्याला आर, वेअर, हॅव, डू किंवा V1 घ्यायचा असतो. कारण की सिंग्युलर जरी वाटत असले तरी ते सिंग्युलर शब्द नाही आहेत मित्रांनो, ते अनेक वचनी शब्द आहेत. ठीक आहे. तर एक्झाम्पलच्या मधून आपण क्लिअर करणार आहोत की कशा प्रकारे त्यामध्ये एरर्स असतात. तर त्यात आणखीनही काही शब्द आपल्याला दिसत आहेत. ठीक आहे. कॅटल आहे, वर्माइन आहे, पोलीस आहे. ठीक. तर बघूयात पहिलं एक्झाम्पल. इज कॅटल ग्रेझिंग देअर क्वेश्चन मार्क. आता कॅटल सोबत इज घ्यायचं नाही हे वरच आपण डिस्कस केले म्हणून ह्या वाक्यातील तो एरर आहे. त्याऐवजी आपल्याला आर घ्यावा लागणार आहे. म्हणजे करेक्ट वाक्य कसं असेल? आर कॅटल ग्रेझिंग देअर क्वेश्चन मार्क. दुसरा प्रश्न. जेंट्री वॉज अटेंडिंग द फंक्शन. आता या वाक्यामध्ये जेंट्री सोबत वॉज आलंय तर वॉज येणारच नाहीये कारण तो शब्द हा सिंग्युलर नाहीये. तर त्या प्रश्नात या क्वेश्चनमध्ये जेंट्री वॉज हा एरर आहे, त्याऐवजी आपल्याला जेंट्री वेअर घ्यावा लागेल. तिसरा प्रश्न बघूयात आपण. तिसरं एक्झाम्पल आहे स्वाईन इज वॉकिंग देअर. आता स्वाईन जे आहे ते स्वाईन सिंग्युलर नाहीये म्हणून इज ऐवजी आपल्याला आर घ्यावं लागणार आहे. म्हणजे ह्या वाक्याचं उत्तर बरोबर असणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कुठले नाउन्स हे सिंग्युलर वाटतात परंतु ते प्लुरल असतात आणि त्यांच्यासोबत व्हर्ब सुद्धा प्लुरलच घ्यावा लागत असतो. थँक्यू.